नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मी माय लाईफ. आणि आता मी बनवणार आहे शिरा. तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर मग चला बनवूया शिरा. तर सगळ्यात आधी मी गॅस पेटवून घेते आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे तूप. तर मी 4 चम्मच तूप टाकलं याच्यात. आणि तूप वितळलं की त्यात मी अर्धी वाटी रवा टाकणार आहे. गॅस मीडियमवर स्लोवर करते. रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आपला रवा छान भाजून झालाय, मस्त सुगंध येतोय. आता मी त्यात टाकणार आहे साखर. अर्धी वाटी साखर घेतली आहे मी. म्हणजे जेवढा रवा होता अर्धी वाटी तेवढीच साखर टाकली आहे मी याच्यात. एक काही सेकंद आपल्याला फक्त हे साखर आणि रवा असं मिक्स करायचं आहे. आता मी याच्यात टाकणार आहे दूध. दूध मी 1 वाटी घेतलंय. आणि आता याला आपल्याला छान शिजू द्यायचे रव्याला. आता तुम्ही बघू शकता की दूध आटत आलंय आणि साखर पण वितळली आहे यातली. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवण्याच्या आधी आपण याच्यात टाकायचं आहे वेलची पूड आणि हे बदाम आणि किशमिश टाकते मी. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. हे बघा, सगळं दूध आटून गेलंय आणि साखर पण सगळी त्यात विरघळून गेली आहे. आता आपल्याला याच्यावरती एक वाफ काढायची आहे. आता आपला शिरा मस्त वाफवून झालाय. आता मी याची प्लेटिंग करते. ओके, तर आता मी हा एका वाटीमध्ये शिरा काढून घेणार आहे आणि त्याला असं दाबून घेणार आहे. याच्या खाली मी मनुके टाकले होते.
हे पहा, मी असं वाटीमध्ये तो असं प्रेस करून घेतला आहे आणि हा थोडा थंड झाला की आपण एका प्लेटवर ठेवून त्याला उपडं मारून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हा माझा शिरा तयार आहे आणि हे मी ते मणुके लावले होते त्यामुळे ही अशी डिझाईन झाली आहे. तर तुम्ही हवं त्या पद्धतीने सजवू शकता. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि मी भेटते पुन्हा तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. पण प्लीज जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय बाय.